उदाहरण पहिले, √2 ही संख्या संख्या रेषेवर दाखवली आहे. त्या आधारे √3 ही संख्या संख्या रेषेवर दाखवण्यासाठी खालील कृतीच्या पायऱ्या दिल्या आहेत. त्या पायऱ्यांमधील रिकाम्या जागा योग्य रीतीने भरा आणि कृती पूर्ण करा. कृती: संख्या रेषेवर Q हा बिंदू √2 ही संख्या दर्शवतो. Q बिंदूपाशी एक लंबरेषा काढली आहे. त्या रेषेवर एक एकक लांबी दर्शवणारा बिंदू R आहे. OR जोडल्यामुळे ट्रायंगल ORQ हा काटकोन त्रिकोण मिळतो. लेंथ ऑफ OQ इज इक्वल्स टू √2. लेंथ ऑफ QR इज इक्वल्स टू 1. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयावरून लेंथ ऑफ OR स्क्वेअर इज इक्वल्स टू लेंथ ऑफ OQ स्क्वेअर प्लस लेंथ ऑफ QR स्क्वेअर इज इक्वल्स टू √2 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर इज इक्वल्स टू 2 प्लस 1 इज इक्वल्स टू 3. म्हणून लेंथ ऑफ OR इज इक्वल्स टू √3. OR एवढे अंतर घेऊन काढलेला कंस संख्या रेषेला जेथे छेदतो त्या बिंदूला C हे नाव देऊ. C हा बिंदू √3 ही संख्या दाखवतो.